to the north, yeah, badass bitch. I get my life right from the source, yeah. तेरे नालों चली हसीन कोई ना, तारे चांदे अंबर जमीन कोई ना, मैं जदों तेरे मोटे उत्ते सिर रखिया, ये तो सच्ची समा भी हसीन कोई, सोनिया भी लगने गियां पे बालियां, गला नाल मज़ा आया। और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल PR क्रिएशनला। भावांनो, आजच्या व्हिडिओ एडिटिंगचा डेमो तुम्ही आपल्या प्रिव्ह्यूमध्ये बघितलंच असेल की याची आपली व्हिडिओ एडिटिंग कशाप्रमाणे होणार आहे। तर भावांनो, तुम्हाला पण अशाच प्रकारचे एकदम इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवरती स्टेटस बनवायचं शिकायचं असेल तर भावांनो, तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, ह्या व्हिडिओला जरा स्क्रिप्ट करता पूर्ण कम्प्लीटली बघायचा आणि शेवटपर्यंत बघायचा आहे। आणि आजच्या व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल भावांनो तो जिप फाईलमध्ये कन्वर्ट असणार आहे। जिप फाईलला कसल्याच प्रकारचा इथे आपण पासवर्ड नाही दिलेला आहे, म्हणून सर्व काही मटेरियल तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंफार शेकबेट न्यू यूज केले आहे आणि सर्व काही इफेक्ट न्यू यूज केलेला आहे। म्हणून आत्ताच एक प्रिव्ह्यूला एक लाईक ठोकून घ्या भावांनो, आणि समोर अशाच प्रकारचे मराठी एडिटिंग ट्युटोरियलसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे। ओके, तर भावांनो, आजच्या व्हिडिओला आपण जराही टाईम वेस्ट न करता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। अशा प्रकारचं इंस्टाग्राम ट्रेंडिंग स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी भावांनो तुम्हाला अगोदर एका ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे, ते म्हटलं तर अलाइट मोशन। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन अवेलेबल नसेल तर भावांनो, माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अलाइट मोशनची विदाउट वॉटरमार्क आणि न्यू व्हर्जनची लिंक आहे भावांनो, तिथून जाऊन अलाइट मोशन ॲप्लिकेशन सिंपल पद्धतीने डाउनलोड करू शकता। आणि हो भावांनो, आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.prcreation12.com ला बीटमार्क आणि शिकपीठ आणि व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे भावांनो, एकदम फ्री। तिथून जाऊन बीटमार्क आणि शिकपीठ आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल तो जिप फाईलमध्ये कन्वर्ट असणारा, म्हणून जिप फाईलला कसल्याच प्रकारचा इथे आपण पासवर्ड नाही दिलेला, म्हणून सर्व काही मटेरियल तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। त्यानंतर बीटमार्क आणि शिकपीठ इम्पोर्ट करून घ्यायचं आपल्या अलाइट मोशनमध्ये। त्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करून अशा प्रकारचा बीटमार्क प्रोजेक्ट तुमच्या समोर इम्पोर्ट होऊन जाणार। तर तुम्हाला काय करायचं भावांनो, इथे तुम्हाला काहीच नाही करायचं, तुम्हाला समोरची प्रोसेस तुम्हाला काय करायचं भावांनो, तुम्हाला यायचं आहे 5.23 पर्यंत। 5.23 पर्यंत आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, अशा वेळेला प्लसवाला आयकॉन सिलेक्ट करायचा, व्हिडिओ जायचं भावांनो, व्ह्यूअलवरती क्लिक करून अशा प्रकारची एक मी तुम्हाला जिप फाईल देणार। जिप फाईलमध्ये आजच्या व्हिडिओला लागणारा जो काही ऑल मटेरियल म्हणून तो जिप फाईलमध्ये कन्वर्ट असणार आहे। जिप फाईलला कसल्याच प्रकारचं इथे आपण पासवर्ड नाही दिलेला आहे। अशा प्रकारे तुम्हाला कृतिकामांची फोटो सिलेक्ट करावं लागेल। फोटो सिलेक्ट करून या 3 डॉटवरती क्लिक करा आणि फिल्टर स्क्रीन नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करून यावाला आयकॉनला धरून अशाप्रमाणे कट करा। तुम्हाला आणखी एकदा सांगतो भावांनो, अशाप्रमाणे मॉडेलच्या पिकला सिलेक्ट करा। त्यानंतर भावांनो 3 डॉटवरती क्लिक करून फिल्टर स्क्रीन नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करून यावाला आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे कोमळ हाताने कट करा। ओके, तर तुम्हाला काय करायचं भावांनो, अशाप्रमाणे कम्प्लिटली शेवटपर्यंत बीटमार्कनं सर्व फोटो सेट करावे लागतील। ओके, तर तुम्हाला मी सांगत बसेन तर व्हिडिओ खूप आपला लांब होऊन जाणार भावांनो, म्हणून मी थोडंफार व्हिडिओला स्टॉप करतो आणि तुम्हाला ह्या सर्व काही प्रोसेस हे सर्व फोटो सेट करून दाखवतो। आणि जर भावांनो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब नाही केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारे मराठी एडिटिंग कंटेंट आपल्या चॅनलवरती रोज तुम्हाला शिकायला मिळतील। आणि भावांनो, हेच मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये डाउनलोड करायचे असेल तर आताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा भावांनो, तिथे व्हिडिओ एडिटिंगला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे तो आपण एकदम फ्री असा प्रोव्हाइड करत असतो। ओके, तर भावांनो, आता तुमचं आपण जराही टाईम वेस्ट न करता सर्व काही बीटमार्कनं सर्व फोटो मी सेट करून घेतो। ओके, तर भावांनो, सर्व काही आपले बीटमार्कनं सर्व फोटो सेट झालेले आहेत। ओके, तर भावांनो, इथे तुम्हाला काहीच न करता हे एकदम तुम्हाला खोली फेस सोडून द्यायचे आहे। ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, तुम्हाला याचं 5.23 पर्यंत, त्यानंतर तुम्हाला काय करायचं प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून व्हिडिओ जायचं भावांनो, व्ह्यूअलवरती क्लिक करून अशा प्रकारच्या जिप फाईलला ओपन करायचं। आणखी एकदा सांगतो भावांनो, जिप फाईलला कसल्याच प्रकारचा इथे आपण पासवर्ड नाही दिला आहे, तुम्ही फ्रीमध्ये मटेरियल सर्व काही डाउनलोड करू शकता। फक्त आपल्या ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला एक कोड अप्लाय करावा लागेल, म्हणजे 2 पद्धतीत आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोड मिळून जाणार। फक्त तो कोड अप्लाय केल्यानंतर तुम्ही वेबसाईट ओपन होऊन जाणार भावांनो, त्यानंतर तुम्ही सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता। त्यानंतर भावांनो, अशा प्रकारचे 31 सेकंदाचा एक ओव्हरले व्हाईट ओव्हरले इफेक्ट बनवून दिलेला आहे। त्या व्हाईट ओव्हरले इफेक्टला सिलेक्ट करा, त्यानंतर प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे तो व्हाईट ओव्हरले इफेक्ट येऊन जाणार। त्यानंतर भावांनो 3 डॉटवरती क्लिक करून घ्या आणि फिल्टर स्क्रीन नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करा। त्यानंतर तुम्हाला काय करायचं, ब्लेंडिंगवाला ऑप्शन ते जाऊन लाइटिंगवाल्या ऑप्शन किंवा स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा। स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ज्याचा जो साऊंड आहे साऊंड पूर्णपणे कम करा, ज्याच्यातून तुमचा ऑडिओ सॉन्गचा आवाज येणार, त्या ओव्हरले इफेक्टचा नाही। ओके, अशाप्रमाणे बघून घ्यायचं पण कुठपर्यंत आपलं सॉन्ग आहे आणि कुठपर्यंत आपला इष्टपाट ओव्हरले इफेक्ट जाऊन राहिला। तर 27.16 पर्यंत येऊन अशाप्रमाणे ओव्हरले इफेक्टला हा कोमळ हाताने क्लिक करा आणि अशाप्रमाणे क्लिक करून शेवटपर्यंत कट करा। ओके, कट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, जी एकदम स्टार्टिंगला आपण खुली पेज सोडली आहे त्यासाठी आपल्याला स्पेशल इफेक्ट अप्लाय करायचा आहे। त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून www
www.prcreationbandhu.com बीटमार्क आणि शेकबीट नावाचा प्रोजेक्ट इम्पोर्ट करायचा आहे. बीटमार्क ओपन केला त्यानंतर भावनो शेकबीट नावाचा प्रोजेक्ट इनपुट करायचा आहे. शेकबीट नावाचा प्रोजेक्ट अशा प्रकारे इनपुट झाल्यानंतर अशा प्रकारे काहीतरी इंटरफेस येणार भावनो. त्यानंतर इथे लिहून असणार की आताच आलास तर सबस्क्राईब करून जा. इथपर्यंत आलेच असेल तर पोट्यो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरायचं ना. ओके, त्यानंतर तुम्हाला जी फर्स्टवाली इमेज आहे फर्स्टवाली इमेजला सिलेक्ट करा. यावाला आयकॉनला सिलेक्ट करायचा अशा पद्धतीने. त्यानंतर म्हणून कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करा. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यास भावनो तुम्हाला काही एकदम स्टार्टिंग पॉईंटवरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे यावाला आयकॉनला अशाप्रमाणे सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो पेस्ट लेअर करायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर तुम्ही इफेक्ट दाखवून देतो अशाप्रमाणे तो इफेक्ट राहणार भावनो. ओके, त्या इफेक्टला तुम्हाला काहीच नाही करायचं अशाप्रमाणे सिलेक्ट करायचं. अशाप्रमाणे इथे तुम्हाला बुकमार्क तुम्हाला काहीच नाही करायचं भावनो. बुकमार्कला तुम्हाला इथे यायचं आहे. त्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे त्या बुकमार्कला इथे आपल्याला बुकमार्क. ओके, तर अशाप्रमाणे याला काय करायचं अशाप्रमाणे इथे तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये सेट म्हणजे सेंटरला सेट करायचं अशाप्रमाणे. ओके, या बुकमार्कला सेंटरला सेट करायचा आहे. आणि जी फर्स्टवाली लेअर आहे भावनो त्याला फर्स्टवाल्या लेअरला अशा प्रकारे झूम करायचा आहे. तर मी तो इफेक्ट दाखवून देतो अशाप्रमाणे तो इफेक्ट सेंटरला येईल. ओके, सेंटरला आल्यानंतर तुम्हाला काहीच नाही करायचं. हे लेअर आहेत भावनो, लेअरला तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे ते सिलेक्ट होऊन जाणार. ओके, तर तुम्हाला काय करायचं भावनो हा जी लेअर आहे. ओके, तर इथपर्यंत याचा 5.23पर्यंत. त्यानंतर ज्या इफेक्टला सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो मूव अँड ट्रान्सफरवरती जाऊन जो हा आयकॉन आहे भावनो. ओके, अशाप्रमाणे जो आयकॉन आहे त्या आयकॉनला अशाप्रमाणे सिलेक्ट करा. आणि जे इफेक्ट आहेत भावनो इफेक्टच्या आयकॉनवरती जा तुम्ही. तर भावनो हा इफेक्ट आहे तुम्हाला अशाप्रमाणे हा इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायला लागेल. ओके, तर मी इथे कम्फर्टेबल सेट करून घेतो भावनो. हा जो आपण आत्ता जो पीक ॲड केला त्या पीकला अशाप्रमाणे मी ॲड करून घेतो. त्यासाठी पण तुम्हाला काय करावं लागेल त्या इमेजला आणखी एकदा सिलेक्ट करून मूव अँड ट्रान्सफर यावाला आयकॉनला सिलेक्ट करावं लागेल एकदा. यावाला आयकॉन सिलेक्ट अशाप्रमाणे जी फर्स्टवाली की आहे फर्स्टवाली कीला अशा समोर ढकला. त्याचबरोबर सेकंडवाली कीला आपण अशाप्रमाणे समोर ढकला. आणि जी थर्डवाली की आहे आपण थर्डवाली कीला अशाप्रमाणे सिलेक्ट करा. त्यामुळे दुसऱ्या रेड लाईनवरती येऊन अशाप्रमाणे एक्स्ट्रा पार्ट कट करा. तर मी तो इफेक्ट दाखवून देतो अशाप्रमाणे तो इफेक्ट लागून जाणार. ओके, अशाप्रमाणे तो म्हणजे ज्या कारण तुमचं जो आहे बनणं अशा कारण तुमचा जो इफेक्ट आहे तो आणखी एकदा मूव अँड ट्रान्सफर द्या. अशाप्रमाणे त्यांना सिलेक्ट करून अशाप्रमाणे येऊन जा. आणि अशाप्रमाणे पूर्ण कीला आहे भावनो कीला म्हणजे समोर ढकला अशाप्रमाणे. ओके, अशाप्रमाणे समोर ढकलून जी रेड लाईन आहे रेड लाईनच्या आखरी पॉईंटवरती येऊन अशाप्रमाणे याला कट करा. तर मी तुम्हाला दाखवून देतो अशाप्रमाणे तो इफेक्ट लागून जाणार. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो अशाप्रमाणे तो इफेक्ट अशाप्रमाणे झूम होणार. त्यानंतर झूम झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे अशाप्रमाणे झूम होणार भावनो. अशाप्रमाणे झूम झाल्यास तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे झूम इथे आपटत आहे. तर 2.24पर्यंत येऊन तुम्हाला काय करायचं प्लसवाला आयकॉन असेल व्हिडिओने जायचं भावनो. व्ह्यूअरवरती क्लिक करून अशा प्रकारच्या जिफाला ओपन करा. अशा प्रकारे 4 सेकंदाचा पिंक ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. त्या ओव्हरले इफेक्टला सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं 3 डॉटवरती क्लिक करून फिल टू स्क्रीन नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर भावनो ब्लेंडिंगवाला ऑप्शन जाऊन लायटिंगवाला ऑप्शन जाऊन स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करणं अशाप्रमाणे त्या ओव्हरले इफेक्टला अशाप्रमाणे खाली उडा. त्याच्याकडे अशाप्रमाणे बघू शकता हे असं झूम होणार पण आणि त्यानंतर ओव्हरले इफेक्ट लागणार. त्यासाठी मग तुम्हाला काय थोडंफार याला असं समोर ढकलायचं आहे. तर मी दाखवून देतो अशाप्रमाणे तो झूम होणार आणि तो आपडल्यास तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दाखवून देणार. ओके, त्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा पार्ट अशाप्रमाणे कट करायचा आहे ते 5.23पर्यंत येऊन. ओके, तर म्हणून आपल्याला काय करायचं याच्यामध्ये आपल्याला थोडंफार आपल्या फोटोमध्ये शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यासाठी म्हणून तुम्हाला काय करावं लागेल तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा शेक इफेक्टवाला टूलवरती जावं लागेल. शेक इफेक्टवाला टूलवरती गेल्यानंतर तुम्हाला काय जे फर्स्टवाली इमेज आहे फर्स्टवाली इमेजला सिलेक्ट करायचा. इफेक्टवाला टूलवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करा आणि कॉपी पेट इथे करून घ्या. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यास तुम्हाला काय करायची फर्स्टवाली इमेज आहे भावनो फर्स्टवाली इमेजला सिलेक्ट करायचा. इफेक्टवाला टूलवर जाऊन 3 डॉटवरती क्लिक करायचा आणि पेस्ट पेट इथे करा. त्यामुळे एक इमेज सोड आणि सेकंडवाल्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करा अशाप्रमाणे. त्यानंतर म्हणून आणखी एक इमेज सोड आणखी एकदा सेकंडवाल्या इमेजला हाच इफेक्ट अप्लाय करायचा. अशाप्रमाणे तुम्हाला सर्व इमेजला एक इमेज सोडून अशाप्रमाणे इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आणि म्हणून जर व्हिडिओ एडिटिंगमध्ये कसल्याच प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम झाला तर मला इंस्टाग्रामवरती फॉलो करून सांगू शकता भावनो. मी तिथे 100% पूर्णपणे रिप्लाय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. ओके, तर अशाप्रमाणे सिलेक्ट करायचा. आणि हे सर्व मटेरियल तुम्हाला एकदम फ्री डाउनलोड करायचं एक पण MB वेस्ट करता. तर आताच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा भावनो. तिथे व्हिडिओ एडिटिंगला लागणारा जो काही ऑल मटेरियल आहे तो आपण एकदम फ्री असा प्रोव्हाइड करत असतो. तर त्यानंतर भावनो हे जे तुम्हाला डबल बुक मार्क दिसतं आहे डबल बुक मार्कवाला पिकवाल्याला इथे तुम्हाला इफेक्ट नाही अप्लाय करायचा आहे. अशाप्रमाणे हे आहे भावनो इथे सोडून द्यायचं आहे तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथे तुम्हाला नाही अप्लाय करायचा आहे. त्यानंतर भावनो 17 आणि 26वाल्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा अशाप्रमाणे. ओके, त्यानंतर भावनो हा इमेजला सोडून आणखी एकदा अशाच प्रमाणे तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, तर अशाप्रमाणे कंप्लीटली शेवटपर्यंत एक इमेज सोडून अशाप्रमाणे इफेक्ट अप्लाय करत जायचं भावनो. जर भावनो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये कसल्याच प्रॉब्लेम तर मला कमेंट नक्की करा. ओके, त्यानंतर भावनो जर अशाच प्रकारचे समोर मराठी एडिटिंग ट्युटोरियल तुम्हाला हवे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरायचं ना भावांनो. बेल आयकॉन ऑलवरती प्रेस केल्यानंतर काय येणार भावांनो की आपले जे नवीन ॲडिटशी संबंधित व्हिडिओ अपलोड होतील ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पहिला मिळून जाणार. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे तर ही तर आपल्याला इफेक्ट अप्लाय झाला आहे. त्यानंतर म्हणून सेकंडवाल्या इमेजला कोणता इफेक्ट अप्लाय करायचा आहे त्यासाठी म्हणून तुम्हाला काय करा आणखी एकदा बॅक येऊन आणखी एकदा शेकपीटवाला टूलवरती जावं लागेल. गेल्यानंतर भावनो जो तर हा तर इमेज आपला कॉपी झाला त्यानंतर म्हणून सेकंड इमेजला तुम्हाला अशाप्रमाणे सिलेक्ट करायचा आहे. इफेक्टवाला टूलवर जाऊन 3 डॉटवरती क्लिक करा आणि कॉपी पेट इथे करा. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावनो जी इमेज आपण सोडलो होतो ओके त्या इमेजला तुम्हाला सर्वप्रथम सिलेक्ट करायचं आहे. अशाप्रमाणे इफेक्टवाला टूल जाऊन 3 डॉटवर पेस्ट पेट इथे करायचा आहे. त्यामुळे जी इमेज सोडून होती त्याच इमेज तुम्हाला अशाप्रमाणे इफेक्ट यांना अप्लाय करायचा आहे. आणि जे डबल बुक मार्क आहे भावनो त्या डबल बुक मार्कवाले PNGला तुम्हाला काहीच नाही करायचं म्हणजे इफेक्ट तिथे नाही अप्लाय करायचं. त्यासाठी म्हणून आपल्याला स्पेशल इफेक्ट तयार करायचा आहे. ओके, तर अशाप्रमाणे तुम्हाला एक इमेज सोडून हा इफेक्ट अप्लाय करत जायचा आहे. ओके, अशाप्रमाणे तुम्हाला जी इमेज आपण तिथे आपण एकही पण इफेक्ट नाही अप्लाय केला तिथेच फक्त हा इफेक्ट अप्लाय अशाप्रमाणे करायचा आहे. ओके, अशाप्रमाणे इथे सोडायचं आहे. त्यानंतर या इफेक्टला अशाप्रमाणे सिलेक्ट करून तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मी कम्प्लिटली पूर्ण इमेजला जे सोडून आहे त्या इमेजला हा इफेक्ट अप्लाय करून घेतो. ओके, तर भावना सर्व काही ईमेलला हा फोटोमध्ये आपल्याला शेकपीट अप्लाय झाले आहे. त्यानंतर मग तुम्हाला सांगल्याप्रमाणे हे बॉक्सची PNG आहे. हा बॉक्सच्या PNGला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मग ज्या इमेजला सिलेक्ट करायचं आहे इमेजला सिलेक्ट करून तुम्हाला काय करायचं भावनो ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर भावनो ॲड इफेक्टमध्ये क्लिक करा. त्यानंतर भावनो सर्चवाल्या आयकॉनला सिलेक्ट करा आणि इथे बॉक्स लिहून घ्या. बॉक्स लिहिल्यानंतर भावनो बॉक्स ब्लरच्या ऑप्शनला सिलेक्ट करा. त्यानंतर भावनो स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर तो बॉक्स ब्लर अशाप्रमाणे दिसून जाणार. जर तुम्हाला बॉक्स ब्लरचा ब्लर वाढवायचा असेल अशाप्रमाणे वाढवू शकता. तर मी थोडंफार याला ब्लरमध्ये कन्वर्ट करतो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे स्टार्टिंग पॉईंटवरती आहे 16.6. त्यानंतर भावनो प्लसवाल्या आयकॉनला सोडून अशाप्रमाणे आपल्या मॉडेलची पिकला सिलेक्ट करायचं अशाप्रमाणे. ओके, अशाप्रमाणे सिलेक्ट करून अशाप्रकारे कट करा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं पण अशाप्रमाणे कट करून अशाप्रमाणे याला थोडंफार याला छोटं करायचं आहे. छोटं करून घ्यायचं बनवून एवढं फार. आणि त्यानंतर तुम्हाला काय त्याच इमेजला सिलेक्ट करायचं. त्यानंतर बनव वॉल्डर शॅडोवरती क्लिक करा. इथून याला ऑप्शनला ऑन करा. बनव ऑन केल्यानंतर इथे सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला स्टॉकवरती. त्यानंतर बनव ग्रीन किंवा ब्लू कोणतं पण ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा इथून ज्याच्याकडून तुमचा जो बॅकग्राऊंड आहे तो थोडंफार ब्लॅक दिसेल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं अशाप्रमाणे 16.6वरती याचा प्लसवाला आयकॉनला सिलेक्ट करा. व्हिडिओ जा पाहून व्हीओवरती क्लिक करा. आणखी एकदा जिफाला ओपन करून अशा प्रकारे 3 सेकंदाचा आणखी एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे. त्या ओव्हरले इफेक्टला आणखी एकदा सिलेक्ट करा. ओव्हरले इफेक्टला सिलेक्ट करा. अशाप्रमाणे ते बघू शकता अशाप्रमाणे तो इफेक्ट राहणार. अशाप्रमाणे याला सिलेक्ट करायचं. इथून कट करायचा आहे. बनव कट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे दुसऱ्या रेडलाईनवरती यायचं आहे. त्यामुळे या रेडलाईनवरती येऊन अशाप्रमाणे याला कट करायचा आहे. कट केल्यानंतर तुम्हाला काय जो ओव्हरले इफेक्ट आहे ओव्हरले इफेक्टला खालच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे ज्याच्या कारण तुमचा जो बॅकग्राऊंड आहे तो थोडंफार वरती येऊन जाणार म्हणजे इमेज. त्यानंतर पण त्याच दिलवाल्या इमेज ओव्हरले इफेक्टला सिलेक्ट करा. त्यानंतर ॲड 3 डॉटवरती क्लिक करून फिल टू स्क्रीन नावाच्या ऑप्शनला सिलेक्ट करा. त्यानंतर ब्लेंडिंगवाला ऑप्शन जाऊन स्क्रीन लायटिंगवाल्या जाऊन स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. तर मी तो इफेक्ट दाखवून देतो अशाप्रमाणे तो इफेक्ट लागणार. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं एकदम स्टार्टिंग पॉईंटवरती यायचं. बनव स्टार्टिंग पॉईंटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला एकदम स्टार्टिंग पॉईंटवर प्लसवाला आयकॉन असेल व्हिडिओ नाम जा बनवून व्हीओवरती क्लिक करा. ओके, जो काय तुमचा लोगो असेल म्हणून तो लोगो अशाप्रमाणे ॲड करा. मूव अँड ट्रान्सफर तिसऱ्यावाला आयकॉनला सिलेक्ट करून अशाप्रमाणे याला छोटं करा भावना आणि याला एका कोपऱ्यामध्ये सेट करा. ओके, अशाप्रमाणे एका कोपऱ्यामध्ये सेट केल्यानंतर याला कंप्लिटली शेवटपर्यंत ओढा भावनो. शेवटपर्यंत ओढल्यानंतर तुम्हाला काय करायचं ब्लेंडिंगवाला ऑप्शन ते जाऊन भावनो लायटिंगवाला ऑप्शन तेव्हा स्क्रीन ऑप्शन कॉन्ट्रास्टवर जाऊन ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं बनवून ही जी शेवटची इमेज आहे शेवटच्या इमेजला सिलेक्ट करायचा आहे. इफेक्टवाला टूल जाऊन इथून तो इफेक्ट हटवून घ्यायचा आहे. हटवल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा शेकपीटवाला टूलवरती जावं लागेल आणि जो शेवटची इमेज आहे म्हणून शेवटच्या इमेजला सिलेक्ट करावं लागेल. इफेक्टवाला टूल जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी पेट करा. कॉपी पेट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन आणखी एकदा बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करावं लागेल. त्यानंतर म्हणून कम्प्लिटली तुम्हाला शेवटपर्यंत यायचं आहे. शेवटपर्यंत आल्यानंतर तुम्हाला काय करायचं म्हणून जी शेवटची इमेज आहे शेवटच्या इमेजला सिलेक्ट करायचं आहे. इफेक्टवाला टूल जाऊन 3 डॉटवरती क्लिक करा आणि पेस्ट पेट इथे करून घ्या. असे केलं असून भावनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि भावनो झिप फाईलचा पासवर्ड तर नाही आहे फक्त वेबसाईटला कोड अप्लाय करावा लागेल. कोड आपल्या व्हिडिओमध्ये म्हणून तुम्ही व्हिडिओला लक्षपूर्वक बघितले असेल ना कोड तुम्हाला मिळालाच असेल. ओके, त्यानंतर तुम्हाला काय करायचं सेव्हवाला टूलवरती क्लिक करायची. व्हिडिओची जी क्वालिटी आहे तुम्हाला सांगतो 1080 ठेवायची आहे आणि जी फ्रेम रेट आहे तिला फुल आणि जी व्हिडिओची क्वालिटी आहे तिला मीडियम साईजमध्ये कन्वर्ट करायचा आहे. त्यानंतर म्हणून एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक करायचं. एक्सपोर्टच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर म्हणून तुमचा जो बनवलेला व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला रेडी होऊन जाणार. ओके, तर म्हणून व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवायला विसरायचं ना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक एक नक्की करा. आणि समोर अशाच प्रकारचे मराठी एडिटिंग ट्युटोरियलसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायला विसरायचं ना भावनो. बेल आयकॉन ऑलवरती प्रेस केल्यानंतर काय होणार भावनो की आपले यूट्यूब चॅनलवरती कुठले पण व्हिडिओ अपलोड होतील ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर पहिले मिळून जाणार. ओके, तर भावनो आजच्या व्हिडिओसाठी फक्त एवढाच. मिळूया समोरच्या एका मजेदार ॲनिमेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.